Hello student, since from last few days we have started unit number 2 and in unit number 2 we are talking about the topic that is cell division. We have gone through the various steps and process of cell division also. In today's lecture we are going to take again the look towards the unit number 2, that is the cell division. Now as we know that this particular cell division is the process by which cell can multiply itself and increase the number. Not only it will increase the number, but also it will increase the mass of that particular cell. So mass of the cell is also increased by the process known as cell division. Now as we say the cell division takes place, definitely the cell division relates in or results in the increase in number of cell. As the number of cell increase, the mass of that particular cell also increase, and significantly we can say that the visual structure is also having the changes by the increment or by the increase in the number of cell. साध्या भाषेत सांगायचं तर या सेलचा जो नंबर वाढणार आहे किंवा या सेलचा जो रिप्रोडक्शन होणार आहे सेल डिव्हिजनच्या प्रोसेसमुळे, तर त्या प्रोसेसमुळे काय होणार आहे किंवा त्या सेल डिव्हिजनमुळे काय होणार आहे, तर जो छोटा सेल होता किंवा छोटा मास होता इट विल ग्रो, आपल्याला थोडा जास्त प्रमाणात त्याचा आकार दिसायला लागेल, शेप बदललेला दिसायला लागेल. सो वी कॅन से दॅट देअर विल बी अ चेंजेस इन द शेप, चेंजेस इन द साईज ऑफ दॅट पर्टिक्युलर ऑर्गन ऑर दॅट पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम बाय द प्रोसेस नोन ॲज सेल डिव्हिजन. म्हणजे सेल डिव्हिजन झालं तर काय होणार आहे, त्या पर्टिक्युलर ऑर्गन मध्ये ऑर्गॅनिझम मध्ये काय दिसेल आपल्याला, वी विल गेट द चेंज ऑर वी विल गेट द डिफरन्स. सो हियर यू कॅन सी सेल डिव्हिजन इज हॅव्हिंग टू टाईप्स ॲज वी सीन अर्लियर. अ टिपिकल टाईप ऑफ सेल डिव्हिजन इज देअर अँड अनदर वी कॉल्ड इट ॲज अ टिपिकल टाईप ऑफ सेल डिव्हिजन. नाउ बेसिकली वी आर टॉकिंग अबाउट दिस typical type of cell division, then definitely it is a mitosis, mitosis and meiosis. In last lecture we have gone through this particular three. Now we can take a look towards the atypical type of cell division, and it is nothing but the binary fission. In a binary fission, particularly it occurs in a prokaryotic cell, and this particular typical type of cell division occurs in a eukaryotic cell. So a typical cell will shows a binary fission in which the nuclear material multiply itself, and after multiplication of nuclear material cell starts to multiply and it will gives rise to another cell by the process known as fission. So here the fission process takes place, and through the fission process cell division will takes place. So this cell division results in the process known as a cell cycle. Now cell division cha pudcha part apan asa manu ki cell cycle aste. Now as we know that the cycle we know what it will come again to the same point, that we called it as a cycle. So in a cell cycle also cell will come to the same point, again it will multiply and again come to the same point. So that's why this process is also known as cell cycle, means cell division is the process known as a cell cycle. Cell division is a process by which cell divides into two or four daughter cells. As we have gone through this, it will nothing but the multiplication. Cell divides when it has grown to certain maximum size. The daughter cell formed after the division of mother cell may grow in size and divide again. This constitute the cell cycle. So as I have stated earlier that it is nothing but a continuous process. The cell will born, it will mature, it will become more in size, it will mature and later on it will again multiply. So the process will continue, and a continuous process is known as a cell cycle. Just like a water cycle, gaseous cycle, we can say the cell cycle is there, which is the continuous process, and continuously the new cells are generated by the process of cell division. Now the period between two successive division is called generation time. Now what is generation time? The period between means after the birth of new cell
to start the new generation, that particular grade is known as generation time. So each and every cell is having a specific generation time. It is not common for all. म्हणजे सपोज आपल्या बॉडी मधल्या सेल बघितल्या आणि एखाद्या दुसऱ्या ऑर्गॅनिझमच्या बॉडी मधल्या सेल बघितल्या, तर त्याचा लागणारा हा जो टाइम आहे ज्याला आपण जनरेशन टाइम म्हणतो, इट इज व्हेरी, इट इज डिफरंट, नॉट ओनली फॉर द डिफरंट ॲनिमल, इवन इफ फ्रॉम सेम ॲनिमल वी टेक अ टू सेल, द जनरेशन टाइम इज डिफरंट. म्हणजे माझ्या बॉडीतून दोन सेल काढल्यात वेगवेगळ्या आणि दोन्ही सेलचा जर जनरेशन टाइम काढला, द जनरेशन टाइम इज डिफरंट ऑर इट इज व्हेरिएबल इन अ डिफरंट मॅनर. सो वी कॅन से दॅट अ सिरीज ऑफ चेंजेस ऑर सिक्वेन्शियल इव्हेंट्स विच ऑकर्स इन द लाईफ ऑफ डिवायडिंग सेल इज कॉल्ड सेल सायकल. अगेन द सेम थिंग, द डिफरंट चेंजेस विल टेक्स प्लेस अँड दॅट चेंजेस वी कॉल्ड इट ॲज अ सिक्वेन्शियल इव्हेंट्स. सो सिक्वेन्शियल इव्हेंट्स विल टेक्स प्लेस अँड दिस सिक्वेन्शियल events will takes place and then later on the cell starts to divide. It is also known as the cell cycle. So one and the same thing you can observe in these two. Again, the cell cycle include the period from beginning of the one cell division to the beginning of the next cell division. म्हणजे नुकताच बॉर्न झालेली जी काही सेल असेल त्या सेलपासनं मॅच्युअर होण्यापर्यंत, मॅच्युअर होण्यापासनं डिवायडेशन होण्यापर्यंत किंवा डिवाइड होण्यापर्यंत हा जो काही पिरियड आहे किंवा हा ही जी काही प्रोसेस आहे या प्रोसेसला सेल डिव्हिजन म्हणतात. सेल डिव्हिजन इज हॅव्हिंग अ स्पेसिफिक पिरियड अँड इट इज हॅव्हिंग अ पर्टिक्युलर सिक्वेन्स. सो सिक्वेन्स इज देअर, देन पिरियड इज ऑल्सो देअर, देअर फोर इट इज नाऊ कॉल्ड प्रिपरेटरी फेज. इट इन्वॉल्व्स मेनी मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीज. नाऊ दीज आर नथिंग बट द डिफरंट फेजेस अँड दी मेथड्स विच इज यूज्ड इन अ सेल सायकल. Say for example, M phase is there. So in a M phase what happens? The cell will undergo the multiplication phase. But before a M phase also, we can see there is a different number of phases, different number of parts is included. So what we can say? Cell division is nothing but the process cell cycle. Cell cycle is having a phase that is known as interphase. Interphase is followed by M phase. And after M phase, the cell again come to the first original position and again it will continue the process. So what we can say that? Here, the cell division, then cell cycle, then interphase and M phase. These are the processes which is used in a cell cycle. And this same process is continuing after a particular period. And that's why we called it as a cell division process is in a cyclic manner. Now, the interphase can be further divided into three phases. Interphase is having the three phase. The first one is known as G1 phase, then S phase and G2 phase. Now, each phase is having a particular time and particular parameter. Say for example, G1 phase. G1 phase is the first phase of interphase in which cell starts to grow and it will become mature. After attaining a particular maturity, it will undergo the S phase in which the nuclear material of that particular cell will multiply, it will synthesize and the content of nuclear material will increase. Later on, it will undergo the next phase that is known as G2 phase in which again the growth of that particular cell will take place, it will check and then it will undergo the next phase that is known as M phase. G1 phase, it is the first growth phase also called post-mitotic gap phase. G1 means gap phase. So it is a post-mitotic gap phase. Means before mitotic division takes place, this particular phase will take place and in this the growth of that particular cell will occur. So the phase in which the growth occur, we called it as a G1 phase. G1 phase la kay mhanta yel ma? Gap 1 phase, jyachyamadhye सेलची प्रॉपर ग्रोथ होईल, इट विल बिकम मॅच्युअर अँड अंडर गो द नेक्स्ट, इट इन्वॉल्व सिंथेसिस ऑफ प्रोटीन दॅट वी कॉल्ड एन्झाइम्स अँड एनर्जी मॉलिक्युल्स रिक्वायर्ड फॉर DNA रेप्लिकेशन. म्हणजेच या फेजला आपण प्रिपरेटरी फेज सुद्धा म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये प्रोटीन तयार केल्या जातं, एन्झाइम्स तयार केल्या जातात, एनर्जी तयार केल्या जाते,
जी की डीएनए रिप्लिकेशन म्हणजे पुढच्या फेज साठी लागणार आहे अशी जी काही रिक्वायरमेंट आहे प्रिपरेशन आहे ती सगळी प्रिपरेशन या फेज मध्ये जी वन फेज मध्ये केला जातो. सेल मे विथड्रॉ फ्रॉम सेल सायकल अँड एंटर इन टू जी झिरो ऑर क्वेसंट स्टेज. कधी कधी काय होतं बघा, सेल ग्रो व्हायला सुरुवात होते, मॅच्युअर व्हायला सुरुवात होते, पण त्या दिलेल्या वेळेमध्ये ती तेवढी पाहिजे तशी ग्रो होत नाही, ग्रोथ होत नाही, मॅच्युअर होत नाही, आणि मग अशा वेळेला सेल परत एका पर्टिक्युलर फेजमध्ये जाते ज्याला जी झिरो फेज असं म्हणतात. म्हणजे ग्रोथ न झाल्यामुळे ती जी झिरो फेजमध्ये जाते आला त्यालाच क्विसंट स्टेज असं सुद्धा म्हटलं जातं. सो सेल मे ऑल्सो एंटर द जी झिरो फेज टू डू द प्रॉपर ग्रोथ. जी काही झालेली ग्रोथ नसेल ती ग्रोथ करण्यासाठी होण्यासाठी जी जी झिरो फेज मध्ये जाईल आणि तिथे त्याची काय होईल प्रॉपर ग्रोथ होईल अँड देन ओनली इट विल एंटर फॉर द नेक्स्ट फेज. द सेल इन जी झिरो स्टेज मे री एंटर द जी वन फेज ऑर मे डिफरेंशिएटेड अँड बिकम परमनंट सेल. सो देर विल बी अ टू पॉसिबिलिटीज फॉर दॅट पर्टिक्युलर सेल इन अ जी झिरो स्टेज ऑर जी झिरो फेज. आयदर इट विल and then enter to the G1 phase after becoming a mature or it will become a permanent cell. Means there is no any divitation takes place. The same cell will remain for particular time and then it will die. So that will also occur in a G0 phase after a G0 phase. Now here what? This is nothing but a process. The cell enters in a G1 phase. It will remain, it will grow, it will prepare and then it will undergo the S phase. म्हणजे G1 फेज मध्ये प्रिपेअर होईल, G1 फेज मध्ये तयार होईल आणि त्याच्यानंतर ती S फेज मध्ये जाईल. आफ्टर S फेज इट विल गो टू द G2 फेज. अगेन हियर द रिक्वायर्ड चेंजेस विल टेक्स प्लेस अँड आफ्टर G2 फेज इट विल अगेन कम टू द G1 फेज. सो द सेम प्रोसेस विल कंटिन्यू फॉर द डिफरंट सेल्स. वेगवेगळ्या सेल्ससाठी ही प्रोसेस काय होणार आहे, it will remain a continued process. So as we know that S1 phase is the phase in which the synthesis of DNA will takes place. DNA jo lagnar ahe, DNA to synthesis honar ahe, pan DNA synthesis sathi lagnara je kai material ahe kiwa lagnari ji kai requirement ahe, say for example energy is required, karan kontahi kaam karayacha asel la tar energy sagyat mahatvachi ahe. So to prepare this particular energy or to prepare for this S phase, द प्रोसेस विल स्टार्ट इन G1 फेज. म्हणजे G1 फेज ही सगळ्यात महत्वाची फेज आहे ज्याच्यामध्ये पुढे होणाऱ्या सगळ्या ज्या इव्हेंट्स आहेत त्याच्यासाठी लागणारी जी काही एनर्जी आहे ती एनर्जी प्रिपेअर केली जाईल. दॅट मीन्स वॉट, हिअर देअर विल बी अ पर्टिक्युलर चेक पॉईंट. हा जो G1 फेज आहे या G1 फेज आणि S फेजच्या मध्ये एक चेक पॉईंट आहे. दॅट चेक पॉईंट विल चेक वेदर द ग्रोथ ऑफ दॅट पर्टिक्युलर सेल विल ऑकर्ड ऑर नॉट. म्हणजे त्या सेलची ग्रोथ झाली की नाही, तिने डीएनए सिंथेसिससाठी लागणारी तयारी केली की नाही, या सगळ्या गोष्टींचा चेक काय केला जाईल, या जी वन चेक पॉईंटमध्ये केला जाईल. जसं की आपण असं विचार करू की एज्युकेशनमध्ये 10वीनंतर 11वी असतं आणि 11वीनंतर 12वी असते. 12वीला आपण चेक पॉईंट असं कन्सिडर करू शकतो. म्हणजे जो काही अभ्यास त्यांनी 10वी आणि 11वीमध्ये केला आहे तो खरंच व्यवस्थित केला की नाही हा 12वीच्या चेक पॉईंट मध्ये चेक केला जाईल अँड देन इट विल गो फॉर दी नेक्स्ट फेज. सेम थिंग विल ऑकर ओवर हियर. सो G1 फेज अँड S फेज, इफ द प्रॉपर ग्रोथ ऑर इफ द प्रॉपर वर्क इज नॉट डन इट विल अंडरगो G0 फेज अँड आफ्टर दॅट पर्टिक्युलर रिक्वायरमेंट इट विल अंडरगो द S फेज ऑर इट मे ऑल्सो डू ॲज अ परमनंट सेल. म्हणजे परमनंट सेल म्हणून सुद्धा ती काम करू शकते. नाउ द S फेज, G1 फेज नंतर जी येणारी फेज आहे S फेज, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सिंथेसिस ऑर सिंथेटिक फेज. म्हणजे DNA सिंथेसिस जो आहे त्या DNAचं रेप्लिकेशन होण्यासाठी जी फेज लागते ती फेज म्हणजे S फेज. सो रेप्लिकेशन ऑफ DNA टेक्स प्लेस ड्युरिंग दिस पर्टिक्युलर स्टेज. म्हणजे जो DNA कंटेंट, सपोज असं म्हणू की आपण या साईजचा आहे, त्या DNA कंटेंटला या साईजचं आणायचं असेल तर ही फेज लागते. म्हणजे DNA डुप्लिकेशन जो आहे तो डुप्लिकेशन या फेजमध्ये केल्या जातो. एंटायर जेनेटिक मटेरियल दॅट इज DNA गेट डुप्लिकेट्स इन दिस पर्टिक्युलर स्टेज. म्हणजे DNA हा डुप्लिकेट केला जातो, त्याचा
नंबर वाढवला जातो कारण त्याला परत पुढे काम आहे, म्हणून डीएनए डुप्लिकेशन किंवा डीएनए जी ग्रोथ होण्यासाठी जी काही फेज लागते त्याला एस फेज म्हणतात. न्यूक्लियस बिकम डबल इन साईज, म्हणजे जो न्यूक्लियस होता या सेलचा तो काय होणार आहे इथे डबल होणार आहे, इट विल गेट डबल्ड. हिस्टोन प्रोटीन्स विच आर रिक्वायर्ड फॉर ऑर्गनायझेशन ऑफ क्रोमोझोम आर ऑल्सो प्रोड्यूस्ड. जे काही सिंथेसाइज किंवा सिंथेसिस व्हायला पाहिजे ते सगळं सिंथेसिस या एस फेज मध्ये होणार आहे, याचा पुढे काय होणार आहे त्या नेक्स्ट फेज मध्ये उपयोग केला जाणार आहे. सो दिस फेज इज नथिंग बट द सिंथेसिस. नाउ आफ्टर दॅट द नेक्स्ट फेज इज देअर, दॅट इज जी टू फेज. इट इज सेकंड ग्रोथ फेज अँड ऑल्सो कॉल्ड प्री मायटोटिक गॅप ऑर ग्रोथ फेज. ही दुसरी ग्रोथ फेज आहे ज्याच्यामध्ये जी सिंथेसिस झालेलं असेल डीएनएचं असेल किंवा प्रोटीन्स असेल त्या सगळ्या गोष्टींचा इथे काय केला जाईल विचार केला जाईल. इट इन्वॉल्व द सिंथेसिस ऑफ ट्यूब्युलिन अँड स्पिंडल प्रोटीन अँड आरएनए. परत काही गोष्टी लागणार आहेत पुढच्या स्टेजमध्ये मायटोटिक स्टेजमध्ये, जसं की ट्यूब्युलिन लागणार आहे, स्पिंडल फायबर्स लागणार आहे किंवा स्पिंडल प्रोटीन लागणार आहे, आरएनए लागणार आहे. या सगळ्यांची सिंथेसिस सुद्धा जी टू फेजमध्ये होते. देअर इज डुप्लिकेशन ऑफ सेल ऑर्गेनेल सच एज मायटोकॉन्ड्रियम देन द क्लोरोप्लास्ट, ऑल दिस विल मल्टीप्लाय अँड इट विल डुप्लिकेटेड अगेन इन दिस पर्टिक्युलर स्टेज. द सेंट्रोझोल डुप्लिकेट अँड टू सेंट्रोझोम्स आर फॉर्म. जे क्रोमोझोम होते त्या क्रोमोझोम सोबत दोन सेंट्रोझोम तयार होतात. दस द सेल प्रिपेअर्स टू एंटर इन अ मायटोटिक फेज, म्हणजे इथे जी सेल मायटोटिक फेज मध्ये जाणार आहे त्यासाठी पूर्णपणे प्रिपेअर झालेली आहे, पूर्णपणे तयार झाली. नाउ अगेन आफ्टर दिस जी टू फेज देअर विल बी अ चेक पॉईंट वेदर दिस पर्टिक्युलर प्रिपरेशन हॅज डन ऑर नॉट बाय द सेल. इफ इट इज नॉट डन अगेन इट विल अंडरगो द रेस्ट्रिक्शन ऑर इट विल अगेन स्टॉप द पर्टिक्युलर ग्रोथ फर्दर ग्रोथ. सो वेन वी टॉक अबाउट टू टाइप्स ऑफ ऑर्गॅनिझम दॅट इज युकॅरियोट्स अँड प्रोकॅरियोट्स, देअर विल बी अ टू टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन. Particularly talking about eukaryotic cell division, here you can see that oomycetosis, mitosis and meiosis, these are the three processes which takes place in a eukaryote. On the other hand, or we can say oomycetosis, in this type the nuclear membrane is retained through the cell division. So here the nuclear membrane is not we can say bifurcate or it will not change, so it will remain the same. And that's why it is known as the oomycetosis. The nucleus enlarges, elongates and divides directly. So direct division will take place. It is followed by cytokinesis leading to formation of two daughter cells. जो genetic material आहे oomycetosis मध्ये हा आतमध्येच मोठा होतो, enlarge होतो and directly to divide होऊन cytokinesis होऊन cell काय होतात, दोन cell तयार होतात, त्याला म्हणतात oomycetosis. देन वी कॅन से मायटोसिस. मायटोसिस आपल्याला माहिती आहे इट इज नोन एज एम फेज. मायटोसिस इज अ टाइप ऑफ सेल डिव्हिजन इन विच सेल डिवाइड्स टू फॉर्म टू डॉटर सेल्स रिटेन इन द सेम क्रोमोझोम नंबर. म्हणूनच याला आपण म्हणतोय की इट इज इक्विवॅलंट स्टेज, इक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ जेनेटिक मटेरियल टेक्स प्लेस अँड दॅट्स वाय दिस इज नोन एज इक्वेशनल डिव्हिजन. यालाच आपण इक्वेशनल डिव्हिजन सुद्धा म्हणतो. सो इट इज कॉमन इन ऑर्गॅनिझम अँड मल्टिप्लिकेशन इन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम विल ऑल्सो टेक्स प्लेस. म्हणजे साऱ्या भाषेत सांगायचं तर एखादी जखम आपल्या बॉडीवर झाली असेल तर ती जखम भरून काढण्याचं काम या फेजमध्ये या मायटोसिस नावाच्या फेजनी होत असतं. सेल डिव्हिजन होतं आणि आपल्याला झालेली जखम जी आहे ती या मायटोसिस नावाच्या प्रोसेसनी भरून निघते. अँड आणखी साध्या भाषेत सांगायचं तर सोमॅटिक सेल्स जे आहेत आपल्या बॉडीच्या सोमॅटिक सेल्स जे आहेत त्या सोमॅटिक सेल्ससाठी मायटोसिस होतं आणि मायटोसिसमध्ये सगळ्यात पहिली स्टेप जी होते दॅट इज नोन ॲज कॅरिओकायनेसिस. इट इज द न्युक्लिअर डिव्हिजन. इन दिस स्टेज न्युक्लिअर अंडरगोज द सिरीज ऑफ चेंजेस टू फॉर्म अ डॉटर न्युक्लिया. म्हणजे पहिले न्युक्लियस जो आहे तो न्युक्लिया डिवाइड होतो आणि त्या प्रोसेसला म्हणतात कॅरिओकायनेसिस. कॅरिओकायनेसिस मे बी फर्दर डिस्टिंग्विश इन टू प्रोफेज, मेटाफेज, एनाफेज अँड टिलोफेज. म्हणजे जो काही न्यूक्लिअर मटेरियल आहे त्याचं डिवायडेशन होण्यासाठी या सगळ्या फेजेस आहेत. या सगळ्या फेजेसमधून गेल्यानंतर न्यूक्लिअर मटेरियल काय होतो, डिवाइड होतो. सो प्रोफेज, प्रोफेज इज द लॉंगेस्ट फेज अँड दिस इज नथिंग बट अ डिफिनाइट नंबर ऑफ क्रोमोझोम्स आर प्रेझेंट इन दिस पर्टिक्युलर फेज.
each chromosome appears as a single strand of thin and long string. As the condensation process possesses, each of them reveals identical chromatids held with chromocentromere. Throughout the prophase, chromosome undergo dehydration and coiling and become thick and short. So this is nothing but a prophase followed by the metaphase. Dusri phase hai, that is known as middle phase or metaphase. In a metaphase, during metaphase, the condensation of chromosome is completed and the thick chromosome get organized around the equatorial plane. म्हणजे जे काही सेल्स मधले क्रोमोझोम आहेत ते इक्वेटोरियल प्लेनला येऊन थांबलेले असतात. हेन्स दिस स्टेज इज कॉल्ड ॲज मेटाफेज, याला मेटाफेज म्हणतात. दिस फेज इज कॅरेक्टराइज बाय फॉर्मेशन ऑफ कायनेटिक स्पिंडल. याच्यामध्ये एक स्पिंडल जी सुरुवात असते, स्पिंडल फायबर्स, त्याची कायनेटिक स्पिंडल इथे तयार झालेली आहे. द स्पिंडल इज मेड अप ऑफ कॉन्ट्रॅक्टाईल प्रोटीनेशियस क्रोमोझोमल फायबर्स अँड इंटरपोलर फायबर्स. दिस इज कॉल्ड मायटोटिक ॲपरेटर्स. म्हणजे आणखी साध्या भाषेत मेटाफेजमध्ये क्रोमोझोम जे आहेत ते इक्वेटोरियल प्लेनला अरेंज झालेले असतात आणि त्याच्यामध्ये मायटोटिक ॲपरेटर्स जे आहे ते तयार झालेले असतात. सो आफ्टर दी मेटाफेज द नेक्स्ट फेज इज ॲनाफेज. ॲनाफेज इज द शॉर्टेस्ट फेज ऑफ कॅरिओकायनेसिस इन विच सेंट्रोमियर्स डिवाइड इन टू टू रिझल्टिंग इन द सेपरेशन ऑफ क्रोमॅटिड्स. ते क्रोमॅटिड्स जे आहेत ते दोन क्रोमॅटिड्स होण्याला या ॲनाफेज मध्ये सुरुवात होते. इच सेपरेटेड क्रोमॅटिड इज नाउ कॉल्ड डॉटर क्रोमोझोम. म्हणजे टू डॉटर क्रोमोझोम्स आर प्रोड्यूस. द कायनेटिक स्पिंडल नाउ हॅज फोर टाइप्स ऑफ फायबर मेड अप ऑफ मायक्रो ट्यूब्युल्स. दे आर द फर्स्ट वन इज ॲस्ट्रल रेज. ठीक आहे, ॲस्ट्रल रेज आपण बरेच वेळा बघतो. इंटरपोलर फायबर्स, देन क्रोमोझोमल फायबर अँड इंटर क्रोमोझोमल फायबर. हे चार प्रकारचे फायबर आपल्याला ॲनाफेज मध्ये तयार झालेले दिसतील जे आपण बघू शकतो. सगळ्यात शेवटची फेज असते, दॅट इज नोन ॲज टिलोफेज. टिलो टिलो मीन्स लास्ट. सो लास्ट फेज इज देअर. ॲट द पोल्स ऑफ डॉटर क्रोमोझोम अनकॉइल अँड अंडरगो हायड्रेशन टू फॉर्म क्रोमॅटिन नेटवर्क. म्हणजे आता या शेवटच्या फेजमध्ये किंवा स्टेजमध्ये काय होणार आहे, तर जे क्रोमॅटिड्स आहेत, जे जो दोन क्रोमोझोम सेपरेट झालेले आहेत, त्याला दोन वेगवेगळ्या पोलला ओढून घेण्याचं काम या टिलोफेजमध्ये होणार आहे. सो द न्यूक्लिअर मेम्ब्रेन बिगेन्स टू रिअपियर. न्यूक्लिअर मेम्ब्रेन गायब झालं होतं, डिसअपियर झालं होतं सुरुवातीच्या फेजमध्ये, ते परत तयार होण्याचं काम टिलोफेजमध्ये होतं. डॉटर क्रोमोझोम्स अँड डॉटर न्यूक्लिया आर फॉर्म. दोन्ही गोष्टी इथे तयार झालेल्या. द स्पिंडल फायबर्स डिसअपियर वाईल द न्यूक्लिओलस रिअपियर इच न्यूली फॉर्म न्यूक्लियस. म्हणजे न्यूक्लियस इथे तयार झालेला असतो. नाउ अप टिल नाउ वी हॅव सीन द कॅरिओकायनेसिस. म्हणजे प्रोफेज, ॲनाफेज, सॉरी प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज आणि टिलोफेज हे सगळे कॅरिओकायनेसिसच्या प्रोसेस होत आहे. कॅरिओकायनेसिसमध्ये आता दोन न्यूक्लियस एका सेलमध्ये तयार झालेले आपल्याला दिसतील. त्याला म्हणतात टिलोफेज. आफ्टर टिलोफेज द नेक्स्ट फेज विल स्टार्ट, दॅट इज नोन ॲज सायटोकायनेसिस. सायटो मीन्स सायटोप्लाझम अँड कायनोसिस मीन्स अ डिव्हायडेशन. सो डिव्हिजन ऑफ सायटोप्लाझम ऑफ द मदर सेल इज कॉल्ड सायटोकायनेसिस. The plant cell, it takes place by the formation of extension of cell plate from center of the periphery. म्हणजे ॲनिमल सेल आणि प्लांट सेलमध्ये होणारं सायटोकायनेसिस हे थोड्या प्रमाणात वेगवेगळं असतं. दोन्हीमध्ये थोडा डिफरन्स असतो किंवा दोन्हीमध्ये फरक झालेला आपल्याला दिसतो. Now, what are the use or significance of mitosis? सगळ्यात महत्त्वाचा सिग्निफिकन्स मी आत्ताच सांगितला की सपोज एखाद्याला जखम झालेली असेल तर ती जखम भरून निघण्यासाठी किंवा जखम व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला मायटोसिसची गरज असते. सो टीयर अँड वियर विल ऑकर ड्यू टू मायटोसिस. सो मायटोसिस प्लेज अन इम्पॉर्टंट रोल इन ग्रोथ, डेव्हलपमेंट, हिलिंग, रिपेअर मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम बाय फॉर्मिंग न्यू सोमॅटिक सेल. याचाच अर्थ असा की जे सेल डिव्हिजन होतं किंवा जे मायटोसिस होतं, हे मायटोसिस पर्टिक्युलर सेलमध्ये होतं, त्याला आपण सोमॅटिक सेल असं म्हणतो. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये दोन प्रकारच्या सेल आहेत. वी कॅन से टू टाईप्स ऑफ सेल इज ऑब्झर्व इन ह्युमन, नॉट ओनली इन ह्युमन, अदर ऑर्गॅनिझम ऑल्सो वी कॅन से टू टाईप्स ऑफ सेल इज ऑकर्ड. वन इज नोन ॲज सोमॅटिक सेल अँड अदर इज नोन ॲज रिप्रोडक्टिव्ह सेल.
तर सोमॅटिक सेल मध्ये होणारी जी प्रोसेस आहे त्याला आपण मायटोसिस म्हणतो. इट मेंटेन्स द क्रोमोझोम नंबर ऑफ पॅरेंट इन द डॉटर सेल. द सेम नंबर ऑफ क्रोमोझोम विल मेटर और इट इज मेंटेन इन अ न्यू सेल. सो सेम जेनेटिक मटेरियल इज देअर. इट एन्श्युअर्स इक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ जेनेटिक मटेरियल अँड मेंटेन द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ स्पीसीज. आता आपल्याला माहिती आहे की क्रोमोझोम किंवा जेनेटिक मटेरियल कॅरीज अ पर्टिक्युलर मेसेज दॅट वी कॉल्ड इट ॲज अ कॅरेक्टरिस्टिक्स. म्हणजे माझ्यामध्ये दिसणारे कॅरेक्टरिस्टिक्स तुमच्यामध्ये दिसणारे कॅरेक्टरिस्टिक्स हे कशामुळे आले. इट इज ड्यू टू द पॅरेंट्स अँड द जेनेटिक मटेरियल ऑफ द पॅरेंट. मग जेनेटिक मटेरियल काय झालं पाहिजे, बॅलेन्स झालं पाहिजे, सेम असलं पाहिजे आणि त्यासाठी काय जरुरी आहे, मायटोसिस नावाची प्रोसेस जरुरी आहे. इट विल कॅरी द सेम जेनेटिक मटेरियल फ्रॉम पॅरेंट्स टू दॅट पर्टिक्युलर ऑफस्प्रिंग. इट प्लेज सिग्निफिकंट रोल इन असेक्शुअल रिप्रोडक्शन ऑफ युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. सो इट इज ऑल्सो मोस्ट इम्पॉर्टंट पॅरामीटर. सो इन दिस वे वी हॅव डिस्कस द सेल डिव्हिजन विथ प्रेफरन्स टू द मायटोसिस. इन अपकमिंग लेक्चर वी आर गोइंग टू टॉक अबाउट द meiosis process. So till then watch this video 2 times and take down the notes. Thank you.